आजच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रभर दुष्काळाची परिस्थिती आहे आणि अशी काही संवेदनशील मनं असतात जी ही संवेदनशीलता जी आहे ती कवितेच्या स्वरूपामध्ये पुढे येते. असाच हा सगळा कविकट्टा जो आहे तो आज रंगणार आहे. माझ्याबरोबर शरद गोरे आहेत आणि ते आपल्या सगळ्यांना या कविकट्ट्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आणि हा या सगळ्या कविकट्ट्यामधून हा महाराष्ट्राचा दुष्काळ आणि ही जी परिस्थितीची दाहकता आहे आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सध्या भीषण दुष्काळाचं सावट आहे. अशा पार्श्वभूमीवरती शेतकऱ्याचं जगणं, शेतकऱ्याचे अंतरंग शेतकऱ्याच्या मुलांशिवाय चांगल्या पद्धतीने कुणीच उलगडू शकणार नाही. आज IBN लोकमतच्या वतीने बळीराजाच्या कविता या खास कार्यक्रमासाठी महाराष्ट्रामधले शेतकऱ्याची मुलं आपल्या समवेत आहेत. मी विनंती करतो विजय वडेवराव यांना की त्यांनी आपली आत्महत्या ही रचना सादर करावी. देवा नको बळीचा भाग्यात आत्महत्या दिसतात भाकरीच्या ताटात आत्महत्या. देवा नको बळीचा भाग्यात आत्महत्या दिसतात भाकरीच्या ताटात आत्महत्या. भरतात पोट मुचे ओकून रक्त शेत उगतात कातरीही शेतात आत्महत्या. वा, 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 आली सुगी असावी बहुतेक शासनाची. क्या बात है. ते मोजतात इतक्या थाटात आत्महत्या. आलाय पूर कसला डोळ्यास बाभळीच्या. क्या बात है, क्या बात है. बांधावरी मुक्याने मुक्याने रडतात आत्महत्या. बग हंबरून मेली सुतकात बैल जोडी. बग हंबरून मेली सुतकात बैल जोडी. तू वाचल्या चवीने वृत्तात आत्महत्या. मी वावरास पुसले गेला बळी कुठे रे. मी वावरास पुसले गेला बळी कुठे रे. आक्रंदल्या मुक्याने मुक्याने भेगात आत्महत्या. आक्रंदल्या मुक्याने भेगात आत्महत्या. आभाळ दाटल्यावर पान्हाव तात आशा. आभाळ दाटल्यावर पान्हाव तात आशा. जिरतात कोरड्या मग भेगात आत्महत्या. जिरतात कोरड्या मग पाटात आत्महत्या. ओसाडच्या खळ्यावर आली ना सोच कुठली. ओसाडच्या खळ्यावर आली ना सोच कुठली. डोळ्यात पाखरांच्या पाखरांच्या सलतात आत्महत्या. गेलीच हाक नाही कानी कधी विठ्याच्या. गेलीच हाक नाही कानी कधी विठ्याच्या. दिनरात गात होत्या दिनरात गात होत्या. दिनरात गात होत्या टाळात आत्महत्या. दिनरात गात होत्या टाळात
आत्महत्या। तर या पुढची रचना सादर करण्यासाठी कवी किशोर टिळेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांची कविता सादर करावी। कवी किशोर टिळेकर। राब राब राबणारा मर मर मरणारा कष्टाची भाकर खाणारा तो शेतकरी कुणी पाहिलाय काय? राब राब राबणारा मर मर मरणारा कष्टाची भाकर खाणारा तो शेतकरी कुणी पाहिलाय काय? चार बिगा रान होत, चार बिगा रान होत, आज आपण जा बापाचं मिळालेलं धन होत। माती म्हणजे माय जणू आभाळ म्हणजे बाव होता। माती म्हणजे माय जणू आभाळ म्हणजे बाव होता। मोत्यावानी पीक त्याला हिरवायचा साज होता। गावच्या त्या मातीत मन माणुसकीची जाण होती। गावच्या त्या मातीत मन माणुसकीची जाण होती। गाव म्हणजे घर समधीचे कोप्याने राहत होती। दुष्काळानं तिची बागा केली पारदायना। दुष्काळानं तिची बागा केली पारदायना। घोडभर पाणी सुदीक तिच्यासाठी राहीना। तीच काळी माय माझी कुठंतरी हरवल्याय। तीच काळी माय माझी कुठंतरी हरवल्याय। आणि सिमेटच्या या जंगलात मन कुणीतरी देडवल्याय। सिमेटच्या या जंगलात मन कुणीतरी देडवल्याय। अशीच वास्तवदर्शी आपल्या वडिलांवरती असलेली बाप ही कविता घेऊन सागर शिंदे आपल्याकडे येतात। सागर शिंदे। पसा भर दाण्यासाठी बाप उपाशी राबतो। पसा भर दाण्यासाठी बाप उपाशी राबतो। लेकरांच्या भूकसाठी चुली वलात वा होतो। राब राब तो रानात, राब राब तो रानात, काळ्या माईचा तो पुत। असा पीळ त्याच्या अंगी जस चराटाच सुत। किती सावर तो तोल, किती सावर तो तोल, घसरती पाय वाट। गात जीवनाच गाण उतर तो माळ घाट। सारखटल पोसतो, सारखटल पोसतो, नरडीला त्याच्या फासी। कोरडया विरी मधी टांगलेली मोट जरी। कसा विस त्याचा जीव, कसा विस त्याचा जीव, कष्टाशीर जुंपलेला। कसा विस त्याचा जीव, कष्टाशीर जुंपलेला। नाही फुटला रे घाम देवळातल्या देवा। कापू जावे मी देवाला, कापू जावे मी देवाला, देव बापाच्या रूपात। करीतो त्याची भक्ती हृदयाच्या मंदिरात, हृदयाच्या मंदिरात। एक दाना पेरल्यानंतर हजार दाने निर्माण करण्याची किमया असणारा शेतकरी आज आत्महत्या करतोय, यावरती भाष्य करणारी कविता। स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता, जे ते मारताय शेतकऱ्यांसाठी नुसत्याच बाता। स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता। जमिनीतून सोनं पिकवणाऱ्यांसाठी फक्त आश्वासनांची खैरात होते, आणि तुमच्या आत्महत्याची चर्चा त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी जोर जोरात होते। जमिनीतून सोनं पिकवणाऱ्यांसाठी फक्त आश्वासनांची खैरात होते, आणि तुमच्या आत्महत्याची चर्चा त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी जोर जोरात होते। तुमच्या पिकावर मस्तबाल झाले दलाल, तुमच्या पिकावर मस्तबाल झाले दलाल। काबाड कष्ट करून तुम्ही राब ओके कंगाल, झोपडीत राहून कशाला महालाची स्वप्ने पाहता। स्वप्न बघायची नाही शेतकऱ्यांनी जगण्याची आता। शेतकऱ्यांच्या मनामधल्या या सगळ्या खोलवर रुतलेल्या सगळ्या वेदना ज्यावेळेस असाही होतात त्या लेखणीच्या माध्यमातून प्रतिबिंबित होतात,
असे प्रतिबिंबित करणारे हे सगळे कृषी कवी आहेत. यानंतर पुढची रचना सादर करण्यासाठी मी कवी दशरथ यादव यांना विनंती करतो की त्यांनी कविता सादर करावी. मी माझी वळणार आहे नावाची रचना सादर करतो. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. पांघरून बुरखे ज्यांनी सभ्यता इथे नागवली, पांघरून बुरखे ज्यांनी सभ्यता इथे नागवली, माझ्याच बेखड मनाला मीच आता छळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. सुखाचे दाणे वेचता वेचता पाखरे उडून गेली, सुखाचे दाणे वेचता वेचता पाखरे उडून गेली, दुःख जात्यावर आता मी थोडं दळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. धरणांना कोरड पडली, माणसे मराया लागली, धरणांना कोरड पडली, माणसे मराया लागली, ढगाला भोग पाडून मीच थेंब थेंब गळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. कर्ज फेडाया सावकाराचे मी दोरखंड वापरणार आहे. वा, कर्ज फेडाया सावकाराचे मी दोरखंड वापरणार आहे. माझा नव्हे त्याचा गळा मी आवळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. कविते बदला हा आक्रोश फक्त शेतकऱ्याचा मुलगाच मांडू शकतो. हा आक्रोश आपण ऐकल्यानंतर खर तर वेदना असह्य होतात. हे सगळं बघितल्यानंतर आपले डोळे परत असुरांनी पाणांलेशिवाय राहत नाही. तर अशाच प्रकारची सल घेऊन सोमनाथ सुतार आपल्याकडे आपली कविता सादर करत आहेत. कवी सोमनाथ सुतार. माझ्या कवितेचं नाव आहे सल. उसाला भाव नाही, हाती काय उरत, शेतकऱ्याच्या शेतात नुसतं पाचाट जळत. साखरेच्या गुडीनं नवारव दावला, नशिबात आम्हाला देव कुठं पावला. तांबाट्यानं झालं होतं रान माझं लाल, तांबाट्यानं झालं होतं रान माझं लाल. तव वाटलं किशामध्ये येईल थोडा माल, लाल कोळी झाला त्यानं लाल घोडा लावला. नशिबात आम्हाला देव कुठं पावला. कांद्याला भाव आला पेपरामध्ये वाचला, कांद्याला भाव आला पेपरामध्ये वाचला. लखपती सपनानं शेतकरी हसला, बाजारात गेल्यावरती भाव त्याचा पडला. पोत्यामध्ये तोंड घालून जीव माझा रडला. औंदा बायकोला म्हटलं होतं आणि नवं धुडकं, कर्जानं माझं वर निघणं मुडकं. सरकारी धोरणात शेतकरी फसला, दगडाचा देवान पाऊस बिरुसला, दगडाचा देवान पाऊस बिरुसला. ज्या वेळेस देव रुसतो असं शेतकऱ्याला वाटतं, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या मनामधल्या ज्या भावना आहेत शब्दामध्ये ज्या वेळेस कैवार घेऊन पुढे येतात, त्यावेळेस शेतकऱ्याचा कैवार घेऊन कैवारी नावाची कविता आपल्यासमोर सादर करत आहेत विलास हाडवळे. कवितेचं शीर्षक आहे कैवारी. शेतकरी राजा तू सर्वांचा शिकारी, राजा असून राज्यात तूच भिकारी. वादळात नौका तुझी बेसहार्या परी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. ना तरकारीला भाव ना तक्रारीला वाव, जीवा मरणाचे घाव वर त्यांचा बडे जाव. साऱ्या योजनाच खाती पुढाकारी. नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. पांधीच्या देवाला किती केलं नवस, घर धान्यानी भरू दे मग फिटला हवस. कर्जा पायी गळी तुझ्या लागत फास, आशेच जगन येईल सोन्याचा दिस. रात दिस मागे तुझ्या उभी कस्तुरी. नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी.
तुझ्या हाती पाचट कारखान खाई उस धान्य परी घरी तुझ्या वाढत या भूस नशिबाच उलट फास कधी दुष्काळी मास हो त्याच नव्हत होई त्यात वादळी पाऊस नको म्हणता येई दारी उगा बेकारी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी चिरीमिरी साठी सार तलाट्यान केलं पांझा गेला तरी शेत नावे नाही झालं पीक किडी नच गेलं काही दलालान खाल्लं आणि लाईटीच्या आकड्या पायी जोगलं बोर्डाच कोल आणि लाईट नसली तरी बिल येत या घरी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी आमच्या तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत परंतु माझ्यासारखा हाडाचा शेतकरी अजूनही कोरडवाहू जमीन कसतोय म्हणून म्हणतोय धरण उशाला तरी कोरड घशाला तिथं ज्याचा वशिला त्याच कुत्र काशिला जसा त्यांचाच देव त्यांनी कोंडला मंदिरी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी थांबव तुझीच लुट उद्या पेटून उठ घातला संपवायचा घाट लाव त्यांची तू वाट झोपून कोराय आता जागल्या परी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी हक्काच्या उपस तुझ्या तूच तलवारी नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी